मॉर्निंग स्टुडंट्स, मागच्या तासिकमध्ये आपण काय केलं होतं, डेफिनेशन ज्या काही 11वीमध्ये बघितलेल्या होत्या त्या जस्ट रिकॉल केलेल्या होत्या आणि आपण परत मॅट्रिक्सची डेफिनेशनसुद्धा आपण त्यामध्ये बघितलेली होती, बरोबर आहे. आता आपण काय करतो, आणखी 2-3 डेफिनेशन ज्या राहिलेल्या आहेत त्या अगोदर बघतो, त्यानंतर ॲक्च्युली आपण 12वीच्या सिलेबसला आपण स्टार्ट करतो आहे. त्याच्यामध्ये एक डेफिनेशन राहिलेले होते, अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स कशाला म्हणायचं, अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. तर अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स कशाला म्हणणार, अ मॅट्रिक्स डायगोनल एलिमेंट्स बिलो एलिमेंट आर 0. म्हणजे डायगोनल एलिमेंटच्या सर्व एंट्रीज कशा पाहिजे, खालच्या ज्या आहेत ते कसं पाहिजे, 0 पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे मॅट्रिक्स आपण डिनोट कशाने करतो, कॅपिटल अल्फाबेटिकली ABCD मध्ये डिनोट करतो पार X Z पर्यंत. आता काय करणार आपण, डायगोनल एलिमेंट ज्या काही सर्व एंट्रीज आहेत डायगोनल एलिमेंटच्या खालच्या त्या सर्व एंट्रीज कशा पाहिजे, 0 पाहिजेत. त्यावेळेस आपण त्या मॅट्रिक्सला कसला मॅट्रिक्स होणार, अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. ओके, हा डायगोनल एलिमेंट झाला. डायगोनल एलिमेंटच्या खालच्या ज्या काही सर्व एंट्रीज आहेत तर पोझिशन बदलली तर आपण A11 कॉल करतो, A12 A13 A21 A22 A23, त्यानंतर A31 A32 A33. हा कुठला मॅट्रिक्स झाला, 3x3 ऑर्डर ऑफ मॅट्रिक्स. आता बघा एंट्रीज, A21ची एंट्री कशी आहे, 0 आहे. त्यानंतर A31 0 आहे, A32 सुद्धा हा काय झालेला आहे, 0. म्हणजे डायगोनल एलिमेंटच्या सर्व एंट्रीज कशा पाहिजे, 0. त्यावेळेस आपण कसला म्हणणार, अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. हे झालं 3x3 बद्दल. आता 2x2 जर मॅट्रिक्स असेल तर कसं असणार, 1 2 0 3. ओके, आता डायगोनल एलिमेंट हा 1 3 हे डायगोनल एलिमेंट झाले, त्याच्या खालची एंट्रीज कशी आहे, 0 आहे. म्हणजे हा सुद्धा काय झाला आपला अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स झालेला आहे. आता नेक्स्ट वन बघतो आपण, लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. ओके, सेम डेफिनेशन. आता काय असणार, त्या ठिकाणी बिलो द डायगोनल एलिमेंट होतं, आता काय असणार, अबो द डायगोनल एलिमेंट ऑल एंट्रीज कशा असल्या पाहिजे, 0. मॅट्रिक्स diagonal elements above elements are 0. आता काय डायगोनल एलिमेंटच्या वरचे जे काही एलिमेंट आहेत ते सगळे कसे पाहिजे आपल्याला, 0. ओके, अगेन 3x3 मॅट्रिक्स. बघा आता डायगोनल एलिमेंट कोणते आहेत, 1 5 आणि -1 हे काय झालं डायगोनल एलिमेंट, त्याच्या वरच्या सगळे एंट्रीज कशा आहेत, 0. त्यावेळेस आपण त्याला कुठला मॅट्रिक्स म्हणणार, लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. ओके, हे झालं आपण मॅट्रिक्स बद्दल. आता आपण ऑर्डर माहिती आहे, आपण मॅट्रिक्स कशा पद्धतीने बघतोय, ऑर्डर ऑफ मॅट्रिक्स. लिहित असताना काय करणार आपण, सुरुवातीला नंबर ऑफ रोज काउंट करतो, त्यानंतर काय करतो आपण, नंबर ऑफ कॉलम्स काउंट करतो. ओके, ही झाली मॅट्रिक्सची ऑर्डर. आता त्यामध्ये ऑर्डर बघायला गेलं तर काय असणार, मॅट्रिक्सची ऑर्डर, या मॅट्रिक्सची ऑर्डर काय येणार, 1/1. म्हणजे एक रो आणि एक कॉलम आहे. जे आडवे आहे त्याला आपण काय म्हणतो, रोज, आणि जे उभे आहेत त्याला काय म्हणतो आपण, कॉलम्स. 1/1. त्यानंतर 1 2 2 4 हा कुठला झाला मॅट्रिक्स, आता 2/2. म्हणजे R1 R2 C1 C2. ओके, ऑर्डर कशी लिहितो आपण, जे आडवे आहेत त्याला रो म्हणतो आणि जे उभे आहेत त्याला आपण काय म्हणणार, कॉलम. म्हणजे ऑर्डर किती झाली, 2/2. 1 2 3 4 5 6. आता ऑर्डर काय असणार, या मॅट्रिक्सची ऑर्डर काय असली पाहिजे, नंबर ऑफ रोज R1 R2. ओके, जे आडवे आहेत त्याला आपण रोज म्हणतो आणि जे उभे आहेत त्याला काय म्हणणार, C1 C2 C3. आपल्याला माहिती आहे ऑर्डर कशी ना, आपण रो मल्टिप्लाय विथ कॉलम, रो बाय कॉलम लिहितो असं आपण. नंबर ऑफ रोज किती आहेत, 2. नंबर ऑफ कॉलम्स किती आहेत, 3. ओके, ही झाली त्या मॅट्रिक्सची ऑर्डर. आता आपण ॲक्च्युली आपण सिलेबसला स्टार्ट करतो. त्या सिलेबसला स्टार्ट करण्याच्यामुळे पहिला जो घटक आहे तो आहे एलिमेंटरी रो ट्रान्सफॉर्मेशन. ॲक्च्युली चॅप्टर आपण स्टार्ट करतो जो काही 12ला आहे तो एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन. एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन. आता मॅट्रिक्स म्हणल्यानंतर आपल्याला माहिती आहे काय असलं पाहिजे, मॅट्रिक्स म्हणल्यानंतर
नंबरची अरेंजमेंट आहे. कशामध्ये नंबरची अरेंजमेंट आहे? रो आणि कॉलममध्ये. तर एकूण किती रो आहेत आणि किती कॉलम आहेत तेवढे त्याचे काय असणार? ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय ॲडिशन असेल किंवा सबस्ट्रॅक्शन असेल. पहिल्यांदा आपण रोवरती कॅरी करतो आहे, तेच आपण कशावरती कॅरी करणार? कॉलमवरती कॅरी करतो. तर फर्स्ट वन जो आहे त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशनमध्ये, तर इंटरचेंजिंग एनी टू रोज और टू कॉलम्स. कोणतेही दोन रोज इंटरचेंज करा किंवा काय दोन कॉलम इंटरचेंज करतो आपण. ओके. तर फर्स्ट ऑफ ऑल एक मॅट्रिक्स घेतला, सपोज ॲज बी मॅट्रिक्स आपण घेतो आहे, हॅविंग एलिमेंट 1 2 3 4 5 6 and then after 3 2 1. What is the order of the matrix? 3 by 3 matrix taken as first row, second row, third row, first column, second column, third column. आता काय करतो आपण? इंटरचेंज बघतोय. सो टेकन ॲज R1, हे जे काही साइन आहे ते इंटरचेंजसाठी विथ R2. आता R1 आणि R2 मध्ये इंटरचेंज करतो त्यावेळेस नवीन मॅट्रिक्स जो भेटतो आपल्याला. आपण तिसऱ्या रोबद्दल काय बघतो का नाही? तिसरा रो जो आहे तो ॲज इज ठेवा. तिसऱ्या रोचे एलिमेंट 3 2 1 जे आहे ते ॲज इज ठेवले 3 2 1. आता इंटरचेंज आपण कशामध्ये करतो? R1 आणि R2 मध्ये. म्हणजे R1च्या ठिकाणी R2 जाईल आणि R2च्या ठिकाणी काय होणार? ते R1 जाईल. सो R2 फर्स्ट रो आपण काय करतो? फर्स्ट रो लिहितो. एलिमेंट काय आहेत? 4 5 6 आणि R1चे एलिमेंट किती आहेत? 1 2 3. ओके. आता नवीन जो मॅट्रिक्स भेटला परत सेम ऑर्डर भेटला. ऑर्डरमध्ये चेंजेस होणार आहेत का? ऑर्डरमध्ये चेंजेस होणार नाही आहेत. फक्त चेंजेस काय होणार? एलिमेंटमध्ये. आणि परत आपल्याला तसंच पद्धतीचा तो मॅट्रिक्स आहे तो ऑर्डरमध्ये सेम भेटेल पण चेंजेस भेटेल. ओके. हे झालं रोबद्दल. आता सेम फॉर कॉलम अगेन. सो C1 इंटरचेंज विथ C2. ओके. मॅट्रिक्स अगेन सेम. आता तिसऱ्या कॉलममध्ये आपण चेंजेस करतो का? तिसरा जो कॉलम आहे तो आहे 3 6 1 ॲज इट इज. इंटरचेंज काय करतो आपण? C1 आणि C2 मध्ये. पहिल्या आणि दुसऱ्या कॉलममध्ये इंटरचेंज करतो. म्हणजे दुसरा कॉलम तो आहे पहिल्या ठिकाणी लिहिता. व्हॉट इज एलिमेंट? 2 5 2 2 5 2. ओके. आणि पहिल्या कॉलमचे एलिमेंट काय आहेत? 1 4 3 1 4 3. टेकन ॲज C1 C2 C3 R1 R2 R3. व्हॉट इज ऑर्डर अगेन? 3 by 3. म्हणजे ज्यावेळेला आपण इंटरचेंज करतो, रो करतो किंवा कॉलम करतो त्यावेळेस ऑर्डरमध्ये चेंज होतात का? नाही आहे. फक्त मॅट्रिक्समध्ये चेंज होतात. क्लिअर होतं आहे? हे जे काही साईन वापरतो आपण ते इंटरचेंजसाठी वापरतो. हॉटेलला काय म्हणणार आपण? इंटरचेंजिंग. टू सायडेड आरो असणार त्याला, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणणार? इंटरचेंजिंग. जर R1 R2 असेल तर कशामध्ये संदर्भात झालं? ते रो संदर्भात झालं. आणि ज्यावेळेस C1 आणि C2 असेल त्यावेळेस काय असणार? ते कॉलमच्या संदर्भात. काय आला आपण? रो इंटरचेंज म्हणणार आणि याला काय म्हणणार आपण? कॉलम इंटरचेंज म्हणणार. ओके. हे झालं फर्स्ट ट्रान्सफॉर्मेशन. त्याच्यामध्ये सेकंड ट्रान्सफॉर्मेशन आहे ओके, मल्टिप्लाइंग any scalar, multiplying any scalar of any row or column. कोणत्याही रोला किंवा कोणत्याही कॉलमला काय कुठल्या तरी स्केलर म्हणजे स्केलर म्हणजे काय? कुठला तरी नंबर. स्केलर म्हणजे काय? कुठला तरी नंबर तो कसा असला? नॉन निगेटिव्ह, नॉन झिरो स्केलर असला पाहिजे. म्हणजे झिरोला सोडून कुठलाही नंबर असेल तर पॉझिटिव्ह असेल किंवा काय पाहिजे? नेगेटिव्ह असेल तरी चालेल. फक्त तो काय नसला पाहिजे? झिरो. ओके. त्याला आपण नॉन झिरो म्हणतो आहे. सपोज टेकन ॲज अ मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 2 by 2 2 3 4 5. व्हॉट इज ऑर्डर? 2 by 2 R1 R2 C1 C2. आता आपण काय करतो? एखादा स्केलर घेतो. आपल्याला चेंजेस पाहिजेत R1ला. सो 2 times R1. ओके. हे झालं काय? त्याचं एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशनमधलं आपण काय करतो? एखाद्या स्केलरनं कुठल्या तरी रोला आपण मल्टिप्लिकेशन करतो. आपल्याला चेंजेस पाहिजेत R1च्या ठिकाणी. म्हणजे काय? ए मॅट्रिक्स जो आहे तो सेकंड रो जो आहे तो ॲज ठेवा. सेकंड रोचे एलिमेंट काय आहेत? 4 5 ॲज ठेवले. आता काय करायचं? पहिल्या रोला कशाने मल्टिप्लाय करायचं आहे?
2 एलिमेंटनं. सो मल्टिप्लाय विथ 2, 2 मल्टिप्लाय विथ 2, नंतर काय 2 मल्टिप्लाय विथ 3. ओके, सो ए मॅट्रिक्स इक्वल्स टू 2 मल्टिप्लाय 2 4, 2 मल्टिप्लाय ते काय 6 आणि सेकंड रोचे एलिमेंट जे आहे ते 4 आणि 5 ॲज इट इज. हा काय झाला आपल्याला नवीन मॅट्रिक्स त्या ठिकाणी भेटतो. आपण हा सेपरेटसुद्धा कॅल्क्युलेशन करू शकतो. R1ला चेंजेस पाहिजेत. हा 2 ॲज इज ठेवला. पहिल्या दिलेल्या मॅट्रिक्सचा R1 पहिला रोचे एलिमेंट बघा, फर्स्ट रोचा एलिमेंट किती आहे 2. सेम आन्सर भेटेल 2 इंटू मल्टिप्लाय टेकन ॲज 4. परत सेम मॅनर्समध्ये R1 2 आहे तो फिक्स ठेवला. R1चा दुसरा एलिमेंट किती आहे 3 टेकन ॲज 6. म्हणजे सेपरेटसुद्धा कॅल्क्युलेशन केलं तरी तेच आन्सर भेटतं आपल्याला. ओके, हे झालं काय रोच्या संदर्भामध्ये. तेच ऑपरेशन आपण कॅरी कशामध्ये करतो आता कॉलमच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण तेच ऑपरेशन कॅरी करतो. टेकन ॲज बी मॅट्रिक्स होऊन 1 3 2 -4. व्हॉट इज R1 R2 C1 C2. ओके, व्हॉट इज ऑर्डर 2/2. सेम ऑर्डर 3/3ला असेल किंवा कुठल्याही मॅट्रिक्सच्या ऑर्डरला आपण काय हे ऑपरेशन्स कॅरी करू शकतो. सो टेकन ॲज C2 चेंजेस. C2ला मल्टिप्लाय करतो आपण 2 टाइम्स C2. ओके, म्हणजे पहिल्या कॉलमच्या ठिकाणी काही चेंजेस होणार आहेत का नाही. पहिला कॉलम जो आहे तो आधीच ठेवला 1 2. दुसऱ्या कॉलमच्या ठिकाणी आपल्याला चेंजेस पाहिजे. दुसऱ्या कॉलमचे एलिमेंट आपण लिहितो C2 2 आधीच ठेवला. आता C2चा पहिला एलिमेंट किती आहे 3. सो मल्टिप्लाय 3, 2 मल्टिप्लाय ते ॲज 6. व्हॉट इज नेक्स्ट वन 2. C2ला चेंजेस पाहिजे 2 आधीच ठेवला. मल्टिप्लाय C2चा दुसरा एलिमेंट किती आहे -4. सो 2 मल्टिप्लाय -4 टेकन ॲज -8. म्हणजे पहिला एलिमेंट किती भेटला आपल्याला 6. दुसरा एलिमेंट किती भेटतो आपल्याला -8. ओके, हे सेम ऑपरेशन आपण 3/3 सुद्धा कॅरी करू शकतो. ओके.